जय शिवराय भावांनो, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल सोप्या क्रिएशन लोकेस्टरिंग अँड इंटरेस्टिंग एडिटिंग रिलेटेड्स व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा होणार आहे ते तुम्हाला व्हिडिओ डेमोवरूनच कळालं असेल, कारण आजचा व्हिडिओ कोणत्या यूट्यूबरने नाही बनवलेला, कारण तो खूप अनोळखा इफेक्ट आहे. तर भावांनो, व्हिडिओ जरा स्किप न करता व्हिडिओ पूर्ण ह्या व्हिडिओचे सगळे मटेरियल भावांनो माझ्या टेलिग्राम चॅनलला मिळेल. तर तुम्ही आणखी माझा टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. टेलिग्राम चॅनलचा आय डी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर भावांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल कोणतीही जर अडचण आली तर तुम्ही मला बिनधास्त इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. इंस्टा आय डी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर भावांनो, जरा वेळ न घाला तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर भावांनो, काइनमास्टर ॲपच्या विंडोवर आल्यानंतर तुम्हाला सिम्पली षटकोनी नाव टच करून 1:1चा चौकोनी रेशो सिलेक्ट करायचा आहे. चौकोनी रेशो सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला मीडियावरून जाऊन इथून काही फोटो सिलेक्ट करायचे. ओके, पहिल्यांदा इथे आईच्या अकाउंटवर टच करून एडिटिंगवर जाऊन इथे जे प्रोजेक्ट डिरेक्शन इफेक्ट असतो तो एक वर आणून फिल स्क्रीन करून बरोबरचे चिन्हावर टॅप करून इथून फोटो सिलेक्ट करायचे. ओके, तर भावांनो, मी अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करून घेतो. तर अशा प्रकारे फोटो सिलेक्ट केल्यानंतर कोणते फोटो नीट बसले नाहीत त्यासाठी सेट करा. कात्रीसमोर चौकोनावर जाऊन याला इक्वल करून अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे दोन्ही हातांनी. त्याच्यानंतर दुसरा फोटो सुद्धा सेट नाही. तर भावांनो, अशा प्रकारे याला इक्वल करून अशा प्रकारे याला खाली घेऊन घ्यायचे. त्यानंतर भावांनो, आपले फोटो नीट सेट झालेले आहेत. त्यानंतर फोटो टच करून क्लिपग्राफी करून जाऊन गेट मोरवरून न्यू ऑन फ्रेम्स हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. तर डाउनलोड केल्यानंतर सिम्पली याला पहिला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. पहिला इफेक्ट लावल्यानंतर फोटो नीट बसला आहे का आपला ते नीट चेक करून घ्यायचं आहे. बसल्यानंतर या दुसऱ्या फोटोलासुद्धा क्लिपग्राफी करून जाऊन याला दुसरा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर हा पण फोटो माझा नीट बसलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या फोटोला जाऊन क्लिपग्राफी करून जाऊन हा तिसरा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. हा पण माझा फोटो नीट बसलेला आहे. चौथ्या फोटोला जाऊन क्लिपग्राफी करून जाऊन चौथा इफेक्ट लावायचा आहे. तर भावांनो, हे बघा, हा माझा फोटो नीट बसला नाही तर याला मी कातडीसमोर चौकोनावर जाऊन इक्वल करून याला असं खाली घेतो अशा प्रकारे. आणखी बसला नाही माझा. तर तुम्ही अशाच प्रकारे सेट करून घ्या भावांनो. एक मिनिट. तर हा पण माझा बसला. त्यानंतर हा पण फोटोला क्लिपग्राफी करून जाऊन निऑन फ्रेम्सवरनं याला पाचवा इफेक्ट देऊन द्यायचा. तर हा पण माझा फोटो बसलेला नाही. तर भावांनो, हा पण माझ्या फोटोला नीट बसला नाही तर कात्रीसमोर चौकोन जाऊन याला मी असं खाली करून घेतो. तर हा तर माझा फोटो बसलेला आहे. लास्टचा पण फोटोला क्लिपग्राफी करून जाऊन यालासुद्धा लास्टचा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी हा फोटो टच करून याला इक्वल करून घेतो आणि अशा प्रकारे खाली आणून घेतो. तर सगळे फोटो बसल्यानंतर भावांनो, तुम्हाला सिम्पली एक्सपोर्टच्या चिन्हावर टच करून हे व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करायची. भावांनो, मी आधीच गॅलरीमध्ये एक्सपोर्ट व्हिडिओ करून ठेवलेला आहे कारण तुमचा टाईम न जाण्यासाठी. त्यानंतर सिम्पली तुम्हाला षटकोनीचे नाव टच करून 1:1चा चौकोनी रेशो सिलेक्ट करायचा आहे. चौकोनी रेशो सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला मीडियावरून जाऊन नेहमीप्रमाणेचं बॅकग्राऊंड ब्लॅक घ्यायचं आहे. ओके, बॅकग्राऊंड ब्लॅक घेतल्यानंतर याला 20 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचं आहे. ओके, 20 सेकंदापर्यंत वाढून घेतल्यानंतर लेअरवर जाऊन टेक्स्टवर जाऊन इथून काही इमोजीज ॲड करायचे आहेत. ओके, अशा प्रकारे इमोजीत आहेत. हा इमोजी, एक मिनिट, हा इमोजी आणि हे 4 इमोजी घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला इन ॲनिमेशनवर जाऊन लेटर बाय टाईप याला 3 सेकंदापर्यंत अशा प्रकारे वाढून घेतल्यानंतर हा जे इमोजी आहे याला असे खाली घेऊन थोडं मोठं करून घेऊन अशा प्रकारे ते सेट करून घेईल. सेट केल्यानंतर भावांनो, तुम्हाला सिम्पली एक ऑडिओ सिलेक्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे ऑडिओ आहे. ऑडिओ सिलेक्ट केल्यानंतर नीट बघायचं आहे आपलं सॉन्ग कुठपर्यंत आहे.
8 सेकंदापर्यंत क्लिअर आपलं चालू होतं 8 सेकंदापर्यंत. तिथनं पुढं आपण नीट परत एकदा बघू. तर क्लिअर भावानं बसलेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन आता जे आपण व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ घ्यायचा आहे. तर मी तर हा व्हिडिओ घेतल्यानंतर भावना तुम्हाला कात्रीसमोर चौकोन जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओ बरोबरच हा इफेक्ट पण लागलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन इथून एक बॉर्डर सिलेक्ट करायचा आहे. लेअरवर जाऊन बॉर्डर सिलेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारचा हा बॉर्डर आहे. त्यानंतर तुम्हाला कात्रीसमोर चौकोन फुल स्क्रीन करून बॅक येऊन ब्लेंडिंगवर जाऊन याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन दिल्यानंतर हा बॉर्डर पूर्ण व्हिडिओवर लावून घ्यायचा आहे. बॉर्डर पूर्ण व्हिडिओवर लावून घेतल्यानंतर 1 मिनिट माझी त्यानंतर तुम्हाला सिम्पली लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन इथून एक इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. लाईट इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. तर हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कात्री समोर चौकोन जाऊन फुल स्क्रीन करून कलर ॲडजस्टमेंटवर जाऊन याची मधली लाईन आणि सॅच्युरेशन अशा प्रकारे वाढवून घ्यायची. अशा प्रकारे वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंगवर जाऊन याला पण स्क्रीन द्यायचं आहे. तर बघूया आणि आपला कसा झाला व्हिडिओ. त्यानंतर जिथने फोटो स्टार्ट होतात तिथनं ह्या व्हिडिओला इफेक्टला घेऊन कात्रीवर जाऊन ट्रिम टू राईट करून घ्यायचे. त्यानंतर ट्रिम टू राईट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन येथून आणखी एक इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. तर मी हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला कात्रीसमोर चौकोन जाऊन याला फुल स्क्रीन करून अशा प्रकारे याला मी वर घेतो आणि त्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंगवर जाऊन याला स्क्रीन द्यायचं आहे. अशा प्रकारे आणि हा जो व्हिडिओ आहे 1 मिनिट त्याच्यावर टच करून कात्रीवर जाऊन ट्रिम टू राईट करून घ्यायचे. त्यानंतर भावानं तुमचा लोगो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. लेअरवर जाऊन मीडियावरून जाऊन मी लोगो सिलेक्ट करून घेतो. जर भावानं तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी त्याच्यावर एक ऑलरेडी व्हिडिओ बनवून ठेवलेली आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता. तर भावानं व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ते लोगो खाली सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बरोबरच्या चिन्हावर टच करून एकदा व्हिडिओ पाहायचा. तर भावानं तुम्हाला आणखी एक इफेक्ट सिलेक्ट करायचा. लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन मी आणखी एक इफेक्ट सिलेक्ट करून घेतो. सॉरी. सिम्पली तुम्हाला हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कात्रीसमोर चौकोन जाऊन फुल स्क्रीन करून बॅक येऊन तुम्हाला ब्लेंडिंगवर जाऊन याला स्क्रीन द्यायचा आहे आणि हा थोडा जो खाली घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर त्याच लेअरवर टच करून जिथनं फोटो स्टार्ट होत आहेत तिथं जाऊन कात्रीवर जाऊन ट्रिम टू राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. तर भावांनो तुम्हाला सिम्पली एक्सपोर्टसाठी नाव टच करून ही व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायची. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भावांनो अशाच चांगल्या व्हिडिओ मजेशीर व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा सोप्या क्रिएशन. तर भावांनो भेटूया चला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.